नमस्कार वर्षा, सिंपल रेसिपीमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वाळवणाचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. आपण आज रव्यापासून बॉबी पापड तयार करून पाहणार आहोत. हे पापड भरपूर छान होतात आणि करायलाही भरपूर सोपे आहेत. लहान मुलं हे बॉबी पापड आवडीने खातात. पापड करण्यासाठी भरपूर कमी साहित्य लागतं. आपण आता सर्वात प्रथम साहित्य पाहणार आहोत. एक बाउल रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे मी. आता एका पातेल्यामध्ये रवा काढून घ्यायचा आहे आणि त्याच बाउलने आपल्याला 5 बाउल पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सर्व रवा आणि पाणी आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकून झालेलं आहे. आपण आता सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे पापड करायला भरपूर सोपे आहेत. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये सोडाही घालून घ्यायचा आहे. मी चिमूटभर सोडा यामध्ये घातलेला आहे. सोडा घातल्याने पापड भरपूर फुलतात. आता आपलं मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. आपल्याला सतत मिश्रण ढवळत राहायचं आहे, त्यामुळे मिश्रणात अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि मिश्रण खाली लागतही नाही. आपल्याला हे पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित शिजलं तर जे पापड आहे तेही खूप छान होतात. आता आपल्याला पिठावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेतलं होतं. खूप छान असं पीठ आपलं इथे शिजलेलं आहे. पीठ शिजण्यासाठी 10 मिनटं नक्की लागतात. आता मी एक पायपिंग बॅग घेतलेलं आहे. या पायपिंग बॅगमध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच आपल्याला पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. कलरचे बॉबी पापड करायचे असेल तर तुम्ही यामध्ये कलरही घालू शकता. याप्रमाणे मी सर्व कलर मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला वेगवेगळ्या आकारामध्ये बॉबी पापड तयार करून घ्यायचे आहेत. मी थोडेसे जाडसरच पापड तयार करून घेतलेले आहेत, कारण जेव्हा पापड सुकतात त्यावेळेस ते भरपूर पातळ होतात. मी रुमाल पायपिंग बॅगला लावून घेतलेला आहे. पायपिंग बॅग गरम असल्यामुळे यावरती मी रुमाल लावलेला आहे. पायपिंग बॅग अवेलेबल नसेल तर तुम्ही प्लास्टिकची कोणतीही बॅग घेऊ शकता आणि त्याला एक छोटं छिद्र करून त्यानेही तुम्ही पापड पाडू शकता. मी वेगवेगळे आकार आता तयार करून घेतलेले आहेत. हे पापड वाळण्यासाठी 2 दिवस लागतात आणि कडक उन्हामध्ये हे पापड वाळवून घ्यायचे आहेत. सर्व पापड मी याच प्रकारे तयार करून घेणार आहे. आता यानंतर मी रेड कलरमध्येही पापड तयार करून घेणार आहे. मिश्रणामध्ये मी थोडासा रेड कलर घालून घेतलेला आहे. आता रेड कलरनेही पापड मी तयार करून घेतलेले आहेत. सर्व बॉबी पापड तयार करून झालेले आहेत. आता हे आपण व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. पापडची एक बाजू झालेली आहे. आपण आता पापड पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. पापड जेव्हा सुकतात तेव्हा त्याचा आकार कमी होतो, त्यामुळे पापड घालताना थोडे जाडसरच घालायचे आहेत. या प्रकारे आपले सर्व पापड आता सुकून तयार झालेले आहेत. खूप छान असा पापडाचा आकार आलेला आहे. याचप्रमाणे तुम्ही वेगवेगळे आकार तयार करू शकता. आता आपण पापड तळून पाहणार आहोत. तेल मीडियम हीटवर मी गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती आता पापड घालून घेतलेले आहेत. खूप छान आपले पापड इथे फुललेले आहेत. आता सर्व पापड मी तळून घेणार आहे.
खूप छान पापड टेस्टलाही लागतात. याप्रमाणे पापड तुम्ही केले नसतील तर नक्कीच एकदा पापड ट्राय करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.